नमस्कार. संवादच्या आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेल्या आहेत डॉक्टर रेखा भुताडा. डॉक्टर रेखा या गेली 25 वर्ष होमिओपॅथी हा विषय शिकवतात. प्रोफेसर म्हणून त्यांनी अनेक कॉलेजेसमध्ये काम केलेलं आहे. आता पदव्युत्तर शिक्षण होमिओपॅथीमध्ये जे घेतात त्या विद्यार्थ्यांना त्या देशातल्या अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये मार्गदर्शन करतात. होमिओपॅथी या विषयाचे विविध पैलू समजून घेण्याकरता आज त्या संवादमध्ये आपण त्यांना बोलावलेलं आहे. या मॅडम. नमस्कार. होमिओपॅथीमध्ये एवढ्या शक्यता उघडलेल्या आहेत, हे तुम्ही एक ऑब्जेक्टिव्हली म्हणजे वस्तुनिष्ठपणे कसं काय वापरू शकता? बघा, आम्ही सब्जेक्टिव्ह फिलिंग ऑफ द पेशंट ज्याला आपण म्हणतो की पेशंट स्वतः जे फील करतो, महसूस करतो, त्या सब्जेक्टिव्ह सिम्पटम्सला आम्ही जास्त महत्त्व देतो. कारण कुठल्याही आजारामुळे त्याच्यात होणारे जे फेरबदल आहे, हे फेरबदल, हे चेंजेस तो स्वतः जास्त काटेकोरपणे आणि अचूकपणे तो सांगू शकतो. आणि म्हणून एखाद्या, जसं आपण म्हटलं की एखादा पोटात एखादा त्रास असेल किंवा त्याला एखादा पोटाचा आजार आहे म्हणून त्याला एखादं अँटीबायोटिक किंवा त्याला एखादं औषध ह्या पॉवर मध्ये द्यायचं, असं हे ठरलेलं आहे. आजारावरचं औषध. पण होमिओपॅथी त्या आजारापेक्षा मी म्हटलं तर रुग्णाला जास्त महत्व देतो. म्हणून त्याच्या जे सब्जेक्टिव्ह सिम्पटम्स आहेत, हे जर आम्हाला स्टडी करण्याची जर सवय झाली, जी आम्ही शिकत असतो 5.5 वर्षात, तर आम्हाला तेच की शिकवलं जातं की तुम्ही प्रत्येक रुग्णाला फार मायन्यूट ऑब्झर्व करा, अनप्रेज्युडाइज्ड माइंडने, म्हणजे पूर्वग्रह रहित, कुठल्याही मनात विचार न आणता की हा याचा रोगी असेल किंवा त्याचा रोगी असेल, त्याच्यापेक्षा तो उठतो कसा, बसतो कसा, तो बोलतो कसा आणि तो कशाने त्याला काय वाटतं, हे त्याच्यातले जे बारीक अचूक त्याच्यामध्ये त्याला ऑब्झर्व करून तुम्ही त्याच्यामधनं टिपा की हा रोगी कसं रिॲक्ट करतो आजाराला, आणि त्याच्यावरनं तुम्ही जर औषध ठरवलं तर त्याचा अचूक परिणाम त्याला होतो. आणि त्याचा दुसरा फायदा असा होतो, फॉर एक्झाम्पल, आता एखादा आजार पॅथॉलॉजिकली सेटल होण्याच्या आधी तो ट्रॅव्हल करतो, एकदम काही होत नाही. सुरुवातीला कुठलाही आजार हा झाला तर तो जनरलाइज पूर्ण बॉडी रिॲक्ट करते, आणि पूर्ण बॉडी जेव्हा रिॲक्ट करते तेव्हा त्याला भरपूर साईन सिम्पटम्स होतात. त्याला थोडंसं इथे त्याला बरं वाटणार नाही, मॅलेस फिलिंग, अनइझी फिलिंग होतं, त्याला कुठेतरी असं खूप हॉट फिलिंग होतं, डोक्याला फ्लशिंग फिलिंग होतं, त्याला असं वाटतं की मला जॉईंट्स पेन पण होऊन राहिले आहेत, माझे सांधे दुखून राहिलेले आहेत, पोटात अस्वस्थता, गुडगुड असं वाटणार काहीतरी, म्हणजे तो इतके सारे सिम्पटम्स त्याला फिलिंग होतात, म्हणजे होल बॉडी रिॲक्ट करते. पण जसजसं त्याचं डिसीज ट्रॅव्हल करत जातं, एका पर्टिक्युलर ऑर्गनला सेटल होतं की आता त्याला, जसं फॉर एक्झाम्पल त्याला लंग मध्ये त्याला अस्थमॅटिक पेशंट, सुरुवातीला त्याला सर्दी होणार, त्याला शिंका येणार, सर्व काही होणार, नंतर त्याला शिंका येणं, सर्दी होणं, सर्व थांबतं. फक्त त्याला थोडंसं 2 पावलं चालले की धाप लागणार. म्हणजे जसजसं डिसीज सेटल होतात सिम्पटम्स कमी होत जातात, सिम्पटम्स कमी होतात, सायन्स फक्त मिळतात. होमिओपॅथी जेवढे सिम्पटम्स जास्त, तेवढं होमिओपॅथीचा आजार टिपणं आम्ही अचूकपणे त्याला टिपू शकतो आणि त्याला अचूक औषध देऊ शकतो आणि तो जास्त प्रमाणात क्युअर होऊ शकतो. तर हा जेव्हा जास्त रिॲक्ट करतो त्यावेळेस जर त्याला औषध दिलं तर त्याला आम्ही अस्थमापर्यंत पोहोचूच देत नाही. इथे एक मुद्दा असा उपस्थित होतो की या प्रकारे जे तुम्ही आजाराला कुठच्याही बघता की त्याच्या पुढे जाणारा एक आजार आहे, त्याचा एक प्रवास असतो आणि त्या प्रवासातच त्याच्यावर तुम्ही हल्ला करता किंवा त्या माणसाला सुरुवातीलाच आम्ही त्याला दुरुस्त करू शकतो. आता याच्यात मी थोडं स्पेसिफिक बोलते, जसं फॉर एक्झाम्पल अलर्जीवर मी बरेच वर्षापासून काम करून राहिलेले आहे. आता त्याच्यावर आपण खूप बोलणारच आहोत, म्हणजे अलर्जीवर, कारण तो खूप महत्त्वाचा आहे. हा डिसीज आजाराचा प्रवास. आता बघा, माणसाला सर्दी झाली की त्याला कधीच वाटत नाही की आपण याच्याकरता औषध घ्यायला पाहिजे, कारण सर्दी होणं ही खूपच स्वाभाविक गोष्ट आहे आणि ती आपोआप दुरुस्त व्हावी, ह्याला औषधाची आवश्यकता नाही, असं फार सामान्य जन्मत आहे. तर म्हणून तो साधारणतः त्याला निग्लेक्ट करतो. पण ही निग्लेक्ट करणारी सर्दी मग नंतर तो रुमाल खिशात ठेवायला सुरुवात करतो, शिंका आल्या की रुमाल ठेवणार, पाणी वाहिलं की नाक पुसणार, पण तरी एखाद दुसरी गोळी घेणार, थोडी कमी झाली की पुन्हा औषध सोडणार. पण पूर्णपणे ट्रीटमेंट सर्दीची केल्या जात नाही. आणि ही सर्दीची ट्रीटमेंट पूर्णपणे न केल्यामुळे किंवा हा आजार इथेच होमिओपॅथिक औषधांनी आम्ही जर त्याला चेक केलं
तर तुम्ही कितीतरी त्याचे होणारे मोठे आजार तुम्ही टाळू शकता. उदाहरणार्थ, जेव्हा ही सर्दी वारंवार रोज जेव्हा व्हायला लागते तर तुमचे पॉलिप्स, इथले ग्लँड्स वाढतात. मग तुम्ही म्हणतात पॉलिप झाला, श्वास घ्यायला त्रास होतोय, तर मग तुम्ही त्याला ऑपरेट जर केलं तर ही सर्दी लिक्विड, ही सर्दी इकडे तिकडे ह्या सायनसेस मध्ये इथे पॉकेट्स असतात त्याच्यात पसरते. तुम्ही आजाराचं नाव बदलता की मला सायनसायटिस झालं, डोकं खाली केलं की डोकं दुखतं. ठीक आहे, तुम्ही किती एंट्रल नेझल पंक्चर केलं, थोड्या वेळ तुमचं नाक आतमधून साफ केलं, बरं वाटतं, पुन्हा तुम्हाला ती सर्दी होते. ती सर्दी जर तुमची पुढे ट्रॅव्हल केली आणि ती नाझोफॅरिंक्स, नाक आणि कानाच्या मध्यात जी ट्यूब आहे, युस्टेशियन ट्यूब, तिथे ती गेली, युस्टेशियन ट्यूब मध्ये ती सर्दी झाली, त्याला आम्ही कटार ऑफ द युस्टेशियन ट्यूब म्हणतात. ही सर्दी वारंवार घशात येते आणि तुम्ही सतत हॉक हॉक असं करत राहता. ठीक आहे, कधी लक्षातही येत नाही. ही सर्दी जर जास्त प्रमाणात झाली आणि युस्टेशियन ट्यूब मधनं कानाचा पडदा, टिम्पॅनिक मेम्ब्रेनला जर तिने रप्चर केलं, तुम्ही बघितलं असेल की लहान मुलाला सर्दी होते, अचानक रात्री किंचाळून आणि त्याला इमर्जन्सी मध्ये ENT स्पेशालिस्ट कडे न्यावं लागतं. तर कानाचा पडदा फुटतो सर्दीमुळे, त्रास त्याला कानात, तो कंप्लेंट कानात दाखवतो, प्रॉब्लेम नाकात आहे. ही सर्दी इथे जर दुरुस्त केली तर त्याला तो प्रॉब्लेम होऊ शकत नाही. तर त्याची कानात ती सर्दी जर वारंवार वाहत राहिली त्याला, तर तो ट्रीटमेंट कानाची घेतो, कॉज इज इन द नोज, आणि ह्याचे कानाचे जर मागची जी हाडं आहेत ती जर सडली तर त्याला बहिरेपणा आणि वर्टिगो, चक्कर येतात, क्रॉनिक प्रॉब्लेम सुरू होतं. ही सर्दी जर त्याची नाकामधनं घशाकडे खाली जर गेली तर त्याला टॉन्सिलायटिस आणि फॅरिंजायटिस हे क्रॉनिक प्रॉब्लेम होतात. वारंवार त्याला बरेच लोकांना करताना बघितलं असेल, वारंवार घसा खराब होतो, थोडी थंड गरम, एकाच सर्दीमुळे. आता ही सर्दी अजून थोडी खाली गेली, जर तुम्ही याला कम्प्लीट ट्रीटमेंट नाही केली, ही सर्दी थोडी खाली जाते वोकल बॉक्स मध्ये, थोडस काही परिणाम किंवा बदल झाला वातावरणात, थंड गरम पिण्यात आलं की लगेच तुमचा घसा बसतो, होर्सनेस ऑफ व्हॉइस. तुम्ही म्हणतो माझा घसा बसला. वारंवार जर घसा बसला तर घशात नोड्युल्स तयार होतात, म्हणतात आतमध्ये गाठ आलेली आहे, ऑपरेशन करावं लागेल, क्रॉनिक लॅरिंजायटिस. म्हणजे तुमचा व्होकल बॉक्स, अशा पद्धतीने प्रवास सुरू होतो. हा प्रवास सुरू होऊन क्रॉनिक ब्रॉन्कस मध्ये ती जाते सर्दी, तिथे सूज येते, क्रॉनिक ब्रॉन्कायटिस, वारंवार खोकला येतो. ही सर्दी पुढे जर ट्रॅव्हल केली, अल्टिमेटली हा पेशंट ऑल ब्रॉन्कसेस, पूर्ण लंग अफेक्ट होतं आणि क्रॉनिक अस्थमा, याच्यात तुम्हाला सूज येते, वारंवार इरिटेशन होतं, वारंवार तुम्हाला म्युकस सिक्रेशन्स होतात आणि अल्टिमेटली तुमचं पूर्ण एअर पॅसेज हे कडक होऊन जातं, थोडं स्टिफ होतं. त्याला आम्ही क्रॉनिक एअरवे ऑब्स्ट्रक्टिव्ह डिसऑर्डर, दॅट इज अस्थमा म्हणतो. तर सांगायचं तात्पर्य, आता ही सर्दीच्या लेव्हलवर जर तुम्ही होमिओपॅथी जी करते, ही सर्दी होण्याची दोन कारणं, एक्सटर्नल अँड इंटरनल. एक्सटर्नल कॉज मध्ये तुम्ही घेऊ शकता डस्ट, खूप डस्ट सराउंडिंग मध्ये आहे, धूळ असते, एवढे व्हेकल्स जातात त्याच्यामुळे पोल्युशन निर्माण होतं. त्याच्यानंतर ह्युमिडिटी मध्ये डस्ट माइट्स बरेच जनरेट होतात. आपलं सिव्हिलाइज्ड राहण्याची जी आपली नवीन मेथड जी झालेली, आपण वॉल टू वॉल कार्पेट टाकतो, त्याच्यातनं ते डस्ट माइट पुन्हा आपल्याला मिळतात. पोलन ग्रास ॲलर्जी आणि विविध प्रकारचे फूड, सॉवर फूड म्हणजे आंबट थंड पदार्थ, याच्यामुळे सर्दी होते आपण म्हणतो. किंवा डायरेक्ट वारा जर कानाला लागत असेल तर त्याच्यामुळे सर्दी होते. आणि दुसरं इंटरनल कॉज, इंटरनल कॉज हे आहे की तुमची स्वतःची जी ज्याला आम्ही इम्युनिटी म्हणतो, प्रतिकार शक्ती, ही तुमची प्रतिकार शक्ती कमी होते. आता ही प्रतिकार शक्ती जर कमी झाली, उदाहरणार्थ मी माझ्या प्रत्येक ॲलर्जीच्या पेशंटला हे उदाहरण नक्कीच देते की जर तुम्ही एखादा शेतकरी असतो आणि शेतामध्ये जेव्हा त्याला जर चांगला जर वृक्ष किंवा चांगलं जर त्याला रोप घ्यायचे असतील तर त्याला आधी नांगरतो, म्हणजे ते शेत प्रोन टू की कुठलंही जर बाहेरनं सीड आलं तर ते सीड ते पटकन कॅच करेल आणि त्याच्यातनं बाहेरनं बीज अंकुर फुटणार त्याच्यातनं. तशाच पण जर कडक असेल, स्टोनी असेल तर त्याच्यावर किती तुम्ही सीड्स टाका, काही फरक पडणार नाही. इट इज लाईक द सेम थिंग. जर तुम्ही बाहेर सराउंडिंग मध्ये कितीही अलर्जन असले,
तुम्ही जर पण तुमच्या शरीराची जर प्रतिकार शक्ती जर चांगली असेल, स्टाउट असेल, जस्ट लाईक अ स्टोनी हार्ट, तर बाहेरचे ॲलर्जन तुमच्यावर काहीही परिणाम करू शकत आणि हे होमिओपॅथी आणि होमिओपॅथीनी ती एक्सटर्नल कॉजला विचार करत नाही, ती इंटरनल कॉजला ट्रीट करते. ती बॉडी इटसेल्फला म्हणजे त्याची इम्युनिटी बिल्टअप करते, बुस्टअप करते रादर. या संदर्भात आणि म्हणून सर हा मुलगा आमच्याकडे येणारे पेशंट जे आज एक फ्रीज मधलं ग्लासभर पाणी घेऊन पिऊ शकत नाही किंवा एक थंड फळ खाऊ शकत नाही, सीताफळ खाऊ शकत नाही, जर त्यांनी रेग्युलर एक 6 महिने वर्षभर बरोबर औषध घेऊन त्यांची सर्दी दुरुस्त होते, पॉलिप ठीक होतं, रिग्रेस होतं, ब्रॉन्कायटिस असेल तर त्यांचा खोकला बंद होतो, पण फक्त त्रासच ठीक होत नाही, कॉम्प्लिकेशन जे फर्दर होणारे असतात ते पण प्रिव्हेंट होतात. पण त्यांची इम्युनिटी बुस्टअप झाल्यामुळे सराउंडिंग मध्ये कितीही काही असो अलर्जन, पण ते व्यवस्थित थंड पाणी पिऊ शकतात, बर्फ खाऊ शकतात, सर्व करू शकतात ही मुलं. या संदर्भात इज द बेनिफिट ऑफ होमिओपॅथी. या संदर्भातले खूप प्रश्न आहेत आणि अलर्जीच्या संदर्भातले जे त्वचेशी संबंधीचे अलर्जी आहेत त्याच्याबद्दल पण प्रश्न आहेत, पण ते आपण उद्या घेणार आहोत. आज आपण इथेच थांबतोय.